कुडाळ तालुक्यातील घोडगे येथील राणे समर्थक भाजप ग्रामपंचायत सदस्य दीपाली सावंत, घोडगे सोसायटी संचालक बाबू सावंत, अमोल सावंत यांच्यासहित अनेक राणे समर्थक भाजप कार्यकर्त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे। मंगळवारी आमदार वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलाय। आमदार वैभव नाईक यांनी शिवबंधन बांधून त्यांचं पक्षात स्वागत केलंय। घोडगे ग्रामपंचायतीवर गेली 2 वर्ष भाजपची सत्ता आहे। त्या ठिकाणच्या भाजप सरपंच विकास कामे करण्यात अपयशी ठरलेत। मागील 2 वर्षात एकही विकास काम त्यांच्या माध्यमातून झालेलं नाही, परंतु आमदार वैभव नाईक यांनी घोडगे ग्रामस्थांना कधीही नाराज केलं नाही। रस्ते, विहिरी, त्याचप्रमाणे पायवाट यांसारखी अनेक विकास कामं मार्गी लावली। या सर्व गोष्टी लक्षात घेत आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करत असल्याचं प्रवेशकर्त्यांनी म्हटलंय। यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, उपतालुका प्रमुख सचिन कदम, उपतालुका प्रमुख यशपाल सावंत, आबा मुंज, विभाग प्रमुख विकास राऊळ, घोडगे सरपंच, घोडगे शाखा प्रमुख चंदन ढवळ, हर्षद ढवळ, जांभवडे युवा प्रमुख अविनाश गोवेकर आदी शिवसैनिक उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।